ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रोहा नगरपालिकेच्या वाढीव पाणीपट्टी दरांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक झाला आहे. या निर्णयाच्या निषेधार्थ आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील इतर तालुक्यांच्या तुलनेत रोह्यातील पाणीपट्टीचे दर सर्वाधिक असल्याचा आरोप करत नागरिकांच्या खिशाला ते परवडणार नाहीत असं म्हणत शिवसैनिकांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. आम्ही पत्र दिलेलं आहे तुम्हाला 15 दिवस आले. आता तुम्ही येऊन सांगू शकत का? नियम अधिकार